हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पाहणार आहोत कारल्याची मिरची घालून केलेली भाजी। त्यासाठी इथे आपण 4 मध्यम आकाराची कारली घेतलेली आहेत, 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत। ते आता कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती आता मी बारीक चिरून घेणार आहे। कांदा सुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे। कारली जर कोवळी असतील, बिया नसतील त्यामध्ये, तर त्या आपल्याला बिया सुद्धा घ्यायच्या आहेत। त्यामधल्या बिया जर जून झाल्या असतील तर त्या आपल्याला काढून टाकायचे आहेत। आपण असे हे पातळ काप करून घ्यायचे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चिरू शकता भाजी। जेवढी शक्य तो पातळ असेल तेवढी भाजी चांगली। ही सर्व कारली मी बारीक अशी चिरून घेणार आहे। कांदा सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे। आता या कारल्यामध्ये आपण हाफ टीस्पून मीठ घालून घ्यायचे। हे जे मीठ आहे ते आपण या सर्व कारल्यांना चोळून घ्यायचे। कारली चुरून घ्यायचे। पाच मिनिटं झालेली आहेत। आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊ। कारल्याचा कडवटपणा जर आपल्याला कमी करायचा असेल तर हे चांगलं चुरून घ्यायचे पाण्यामध्ये। त्यानंतर हे कारली अशी काढून ती आपण अशी पिळून घ्यायची। सुरुवातीलाच आपण कारली स्वच्छ धुवून घेतलेली होती, त्यामुळे एकदाच पाणी घेतलं तरी चालू शकतं। सर्व भाजी आपण अशी पिळून घेणार आहोत। कांदा चिरून झालेला आहे, कारली चिरून झालेली आहेत आपली। इथे मी पाव चमचा हळद घेतलेली, ऑप्शनल आहे ही। पाव चमचा साखर घेतलेली आहे। त्यानंतर हे ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे। बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आहेत। तिखट हे आपल्या आवडीनुसार, चवीनुसार आहे। आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत, 1 टीस्पून। तेल गरम झाल्यानंतर आपण कारली भाजून घेणार आहोत। मध्यम गॅस ठेवून आपण कारली चांगली भाजून घ्यायची आहे। साधारण 3-4 मिनिटं आपण ही कारली भाजून घेणार आहोत। दोन 3 मिनिटं झालेली आहेत। मध्यम गॅसवर ही कारली भाजून घेतलेली आहे। कारली भाजताना ती आपल्याला सतत परतायची आहे। झालेली आहेत, आता ही आपण काढून घेणार आहोत। आता आपण परत 2 टीस्पून तेल घालून घेणार आहोत। तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये आता आपण कांदा घालून घेणार आहोत। कांदा जास्त घातल्याने कारल्याचा कडवटपणा कमी होतो बऱ्याच प्रमाणात, चव ही छान लागते। कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे। त्याचबरोबर आपण मिरची सुद्धा घालून घेणार आहोत।
3-4 मिनिटं झालेली आहेत. कांदा मिरची आपली परतून झालेली आहे. आता आपण यामध्ये कारलं घालून द्यायचं आहे परत. आता आपण यामध्ये मीठ घालू. मीठ आपण कारल्यामध्ये घातलेलं होतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण कमी घालायचं आहे. हळद घालून घेणार आहे. चांगलं मिक्स करून आपण झाकण लावून शिजू देणार आहोत कारलं. यामध्ये मी फार कमी पाव चमचा साधारण साखर घालणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घालायची असेल तर तुम्ही नाही घातली तरी चालू शकते. त्याचबरोबर आपण साधारण पाव लिंबू पिळू शकतो यामध्ये. मी आता दाखवत नाहीये. 2 ते 3 मिनिटं मी भाजी परतून घेतलेली आहे. त्यानंतर झाकण ठेवून शिजवायचं आहे आपल्याला. ते गॅस बारीक करून परत 2 ते 3 मिनिटं भाजी शिजवून घ्यायची आहे. 7 ते 8 मिनिटं मी वाफेवर भाजी शिजवून घेतलेली आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला खोबरं घालून घ्यायचं आहे. आपली भाजी रेडी आहे. मिरची घालून केलेली कारल्याची भाजी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू. कारल्याची भाजी ही रेसिपी तयार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.